मित्र, आपले जीवन भरपूर सोयीस्कर आहे हो. खरंच चांगलं जीवन जगतोय आपण. शांत झोपतोय, भविष्याचा विचार करतोय. पण हे सगळं सीमेवर लढणाऱ्या वीर जवानांच्या आयुष्यात नाही होतो. तर अशीच एक स्टोरी, अंगावर काटा आणणारी, साताराच्या वीर सुपुत्राची, जवान संदीप सावंत यांची. आयुष्यात भरपूर अनएक्सपेक्टेड गोष्टी घडत असतात. जवान संदीप यांच्याही आयुष्यात असंच झालं. त्यांचं 1.5 वर्ष आधीच लग्न झालं होतं. नुकतंच त्यांच्या घरात चिमुकल्या पावलांनी प्रवेश केला होता. आत्ताच कुठे त्यांच्या आयुष्यात नवे रंग भरायला चालू झाले होते. तेव्हाच त्यांची पोस्टिंग जम्मू काश्मीरच्या नौशेरा सेक्टरमध्ये झाली होती. जेव्हा पण जवान आपल्या ड्युटीवर निघतो ना, तो आपल्या हृदयात सगळ्या आठवणी साठवून जातो. खिशात फॅमिली फोटो घेऊन जातो आणि चेहऱ्यावर थोडं हसू ठेवून निघतो. थोड्याच दिवसांनी जवान संदीप जम्मू काश्मीरला पोहोचले. संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. 31 डिसेंबरचा दिवस होता तो, जेव्हा जवान संदीप हे इतर जवानांसोबत नौशेरा सेक्टरमध्ये गस्तीवर होते. तेव्हा जवान संदीप आणि त्यांच्या इतर साथीदारांना नौशेराच्या जंगलात दहशतवादी घुसखोरी होत आहे असं समजलं. ते सगळे तातडीने 31 डिसेंबरच्या रात्री जंगलात तैनात झाले. रात्रीच्या अंधारात नौशेराच्या जंगलात काहीच स्पष्ट दिसत नव्हतं. म्हणून जवानांनी वेट अँड वॉचची भूमिका घेतली. मध्यरात्र झाली. कडाक्याची थंडी पडत होती. पुढे काय होणार याचा काहीच अंदाज नव्हता. पण प्रत्येक परिस्थितीसाठी जवान तयार होते. दहशतवाद्यांच्या हालचालीची चाहूल होऊ लागली होती. पण अंधारात काहीच समजत नव्हतं. म्हणून छोट्या टीम बनवून जवान जंगलात इतरत्र पसरले. मराठा बटालियनचे जवान संदीप आणि गोरखा रायफलचे जवान अर्जुन हे एकत्र पुढे निघाले. हळूहळू पहाट होऊ लागली होती. दाट धुके पसरले होते. त्यात हेही माहीत नव्हतं की शत्रूंची संख्या किती आहे. जवान संदीप हळूहळू पुढे सरसावत होते. हातात रायफल गोळ्या झाडायसाठी सज्ज होती. शत्रूजवळ दिसू लागले होते, पण आता मागे हटायचं नाही. एकेकाला शोधून मारायचं म्हणून पाऊल पुढे पडत होतं. दिसू लागलं होतं शत्रूंची संख्या भरपूर आहे. तरीही जवान संदीप घाबरले नाही. त्यांनी वॉर क्राय केला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, आणि गोळ्यांचा वर्षाव केला. दहशतवादी संख्येने भरपूर होते. तरी तो एक मराठा लाख मराठा वाटू लागला होता. एकटे जवान संदीप त्या संख्येला भारी पडत होते. दहशतवाद्यांनी गोळ्या येण्याच्या दिशेने हल्ला केला, पण जवान संदीप त्यांच्या अंगावर जाऊन भिडले. शरीरावर शत्रूंच्या गोळ्यांचा घाव होत होता. तरीही मागे हटले नाही, थांबले नाहीत. शरीराचा असा कोणताच भाग उरला नव्हता ज्यातून रक्त येत नव्हतं. तरी जवान संदीप लढत होते. तिथे जवान अर्जुन पण घायल झाले होते. पण शेवटचा श्वास आणि हातात जीव असेपर्यंत त्यांनी शत्रूवर गोळ्या झाडल्या. रक्ताच्या थारोळ्यात जवान संदीप जमिनीवर कोसळले. अशा अवस्थेत देखील त्यांनी 2-3 दहशतवाद्यांना अजून मारलं. शेवटचा श्वास घेत होते ते. रायफलही हातातून पडली होती. एका हाताने भारत मातेची पावन माती उचलली आणि दुसऱ्या हाताने खिशात असलेला फॅमिलीचा फोटो काढून बघितला. आई वडील, बायको, लहान बाळ यांची मनात काळजी बाळगून शेवटचा निरोप घेत होते आणि भारत मातेला जणू सांगत होते की काळजी घ्या, जय हिंद. मित्र हो, तर असा लढला तो आजच्या काळचा अभिमन्यू. त्या लढवय्याचा, 25 वर्षाच्या शूरवीराचा असा असामान्य पराक्रम बघून नुसता सातारा नाही तर संपूर्ण देश रडला. नवीन वर्षाच्या सुरुवातीला देशाला सुखरूप ठेवून गेला तो वीर. अशा सर्व वीरांना ज्यांनी या देशाचं रक्षण केलं, त्यांना आमचं शतशत नमन.